नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन रेसिपीमध्ये आशा किचनमध्ये। आज आपण पाहूया इडली म्हणजे ह्याची। आज आपण भाज्यांची इडली पाहणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। ही एकदम अर्धी म्हणजे सपाट वाटी एवढी मी हे घेतलेले आहे उडीद डाळ। ह्याच 2 वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत आणि ह्याच्यात 2 चमचे मी चणा डाळ टाकलेली आहे आणि 1 चमचा मेथ्या टाकलेल्या आहेत। हे स्वच्छ धुवून सर्व एकत्रच भिजवणार आहे आणि नंतर मी जेव्हा बारीक करणार आहे ना तेव्हा मी हा 1 वाटी ह्याच्यात भात बारीक करणार आहे। ह्या आजच्या इडलीमध्ये मी पोहे नाही टाकणार आहे, मी भात टाकणार आहे। कारण भात टाकल्यामुळे काय होतं, इडलीचं पीठ जास्त दिवस राहतं, पोह्यांना आंबतं। म्हणजे उद्या पण तुम्ही त्याचे डोसे बनवू शकता, तिसऱ्या दिवशी पण बनवू शकता। 4 ते 5 दिवस राहतं पीठ। पोह्याने जास्त प्रमाणात फर्मेंट होतं ते, त्यामुळं आपण आजच्या इडलीमध्ये आपण भात टाकणार आहोत। आणि ह्याच्यात मी सिमला मिरची, गाजर, कांदा, कोथिंबीर, मिरची अशा टाईप मी ही इडली बनवणार आहे। आता मी हे धुवून 5 तासासाठी भिजायला ठेवते। 5 तासानंतर भेट। हे बघा मैत्रिणींनो, मी एवढा 1 वाटी भात घेतलेला आहे। हे भिजवून 5 तास झालेले आहेत। आता आपण हे बारीक करूया। हे बघा असं बारीक करून घेतलेलं आहे मैत्रिणींनो, पाणी कमी टाकलेलं आहे। भातामुळे काय होतं, गरमीत पीठ जास्त आंबतं ना, भातानं कमी आंबतं, त्यामुळे इडली अशी आमसूर अशी लागत नाही। तुम्ही भात टाकून बघा, नक्की ट्राय करा। चला तर हे मग रात्रभर फर्मेंट करायला ठेवूया, भेटूया उद्या सकाळी। हे बघा मैत्रिणींनो, कसं पीठ फर्मेंट झालेलं आहे चांगलं। चला तर मग अर्ध्या ह्याच्यात आपण भाज्या टाकून घेऊया। शिमला मिरची, गाजर, कांदा, कोथिंबीर। हे बघा मैत्रिणींनो, बारीक भाज्या चिरून घेतलेल्या आहेत। मीठ टाकले 1 चमचा। काही भाज्या मिक्स करून मी कुकरमध्ये टाकणार आहे। इडली हे पात्र ठेवणार आहे, असं पात्र आहे माझ्याकडं। आणि भाज्या मिक्स करून मी आता इडली त्याला लावून देते। गॅसकेट काढलेलं आहे, ह्याचं कुकरचं शिट्टी काढलेली आहे। इडली शिजलेली आहे, आता मी काढून घेते। कढईची इडली बघा छान शिजलेली आहे। हे बघा मैत्रिणींना रेडी झालेले आहे इडली। नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा। चला तर मग भेटूया अशाच एका रेसिपीमध्ये। तोपर्यंत बाय बाय।